नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे भारतीय बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये। शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समितीमधले कापसाचे बाजारभाव आलेले आहेत। दिवसभरातील आपल्याला कुठल्या बाजार समितीमध्ये आपल्याला सर्वात जास्त बाजारभाव भेटला आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत। पण त्याआधी आपण जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला रोजचे कापूस बाजारभाव मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला आपण जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा। चला तर सर्वात प्रथम बाजार समिती आहे चंद्रपूरमधून, आवक आहे 290 क्विंटलमध्ये। इथं कमीत कमी भाव चालू आहे 7700 रुपयाचा आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7925 रुपये आणि इथं जास्तीत जास्त भाव भेटत आहे 8150 रुपयाचा। पुढील बाजार समिती आली हिंगणघाटमधून, आवक झाली 3500 क्विंटलमध्ये। कमीत कमी भाव भेटला 7800 रुपयाचा आणि सर्वसाधारण दर भेटला 8010 रुपयाचा आणि जास्तीत जास्त भाव भेटला 8210 रुपयाचा। पुढील बाजार समिती आहे अकोला बोरगा मंजूमधून, आवक झाली 78 क्विंटलमध्ये। कमीत कमी भाव भेटला 7700 रुपयाचा आणि सर्वसाधारण दर भेटला 7950 रुपयाचा आणि इथं जास्तीत जास्त भाव भेटला 8200 रुपयाचा। पुढील बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मानवत, इथे कापसाला काल 8215 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव भेटलेला आहे आणि यात बाजार समिती आहे परत मानवत, आवक झाली 1400 क्विंटलमध्ये। कमीत कमी भाव भेटला 7300 रुपयाचा आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे 8165 रुपये आणि जास्तीत जास्त भाव भेटला 8250 रुपये प्रति क्विंटल। तर शेतकरी मित्रांनो, असे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापसाचे बाजारभाव। अजून काही बाजार समितीचे बाजारभाव अपडेट होणार आहेत ते आपण दुपारच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत।